मल्हारी भक्तांनो आज आपण खंडोबाचे नामस्मरण करणार आहोत मल्हारी खंडोबाच्या नामस्मरणात प्रचंड प्रमाणात ताकद आहे खंडोबा भक्तांनो तुम्हाला कोणतीही सेवा नाही करणं झाली तरी खंडोबाचे नामस्मरण करा श्रद्धेने दररोज करा नित्यनियमाने करा खंडोबा देवाचे नामस्मरण केल्याने ते आपल्या भक्तांना संकटापासून वाचवतात त्यांचे रक्षण करतात आणि खंडोबा नावातच एक अपार शक्ती आहे पवित्र श्रावण महिन्यातील पहिला रविवार आणि रविवार हा खंडोबाचा वार जर तुम्ही खंडोबाच्या या पवित्र व शक्तिशाली मंत्राचे सात दिवस नामस्मरण केले तर खंडोबा तुमचे संकट अडचणी समस्या दुःख पैशासंबंधी अडचणी सर्व नाहीसे करतील या मंत्राचे फक्त श्रद्धेने सात दिवस नामस्मरण करा खंडोबा भक्तांनो जर तुम्हाला खंडोबा देवाकडून काही हवे असेल तर श्रद्धेने या मंत्राचे फक्त सात दिवस नामस्मरण करा आणि त्यानंतर खंडोबा देवाचा चमत्कार पहा तुमचे सर्व संकटे दूर होतील अडचणी नावालाही राहणार नाहीत पैशासंबंधी अडचण चुटकीसरशी दूर होईल मल्हारी भक्तांनो खरंच सांगते या मंत्राचे नामस्मरण श्रद्धेने विश्वासाने करा सात दिवसात तुम्हाला चमत्कार घडेल असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार टाईप करा चला तर मग शांत बसा डोळे बंद करा मन एकाग्र करा आणि श्रद्धेने भक्तीने खंडोबा देवाचे नामस्मरण करूया ओम खंडोबाय शक्तीस्वरूपाय नम ओ खण्डुबाय शक्तिस्वरूपाय नमः ॐ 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 खण्डुबाय शक् शक्तिस्वरूपाय नमः ॐ खण्डुबाय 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 शक् शक्तिस्वरूपाय नमः ॐ खण्डुबाय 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 शक् शक्तिस्वरूपाय नमः ॐ खण्डुबाय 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 शक्तिस्वरूपाय नमः